लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ सूर्य नमस्कार करो या फिर अनुलोम विलोम, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। असं का घडतंय मन बावरतंय तुझ्याशी कहाणी मन सावरतंय कधी लाईन मारतंय कधी शाईन मारतंय माझं मन तुला बघून स्टाईल मारतंय कधी लाईन मारतंय कधी। जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे जिकी क्रिक्शन इन मराठी। तर म्हणून आजच्या व्हिडिओत आपण एका नवीन गाण्यावरती केलेले, त्या गाण्याचं नाव आहे स्टाईल मारते। तर हे गाणं जे ते नवीन आलेले मित्रांनो, आणि आजचे जे व्हिडिओ ते पण कडक झालेले आहे। जसे की तुम्ही आता प्रिव्ह्यूमध्ये बघितलं असेल, खूपच कडक व्हिडिओ झालेले आजचं, आणि आजचं पण थोडं लिरिक्स टाईप व्हिडिओ बनवलेले आहे, पण व्हिडिओ खूपच कडक झालेले आहे। आणि मित्रांनो, तुम्हाला आजची व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला आत्ताच एक लाईक करा आणि एक कमेंट्स करायला विसरू नका। आणि भावांनो, आजच्या व्हिडिओ जेवढे लागणार आहे मटेरियल आहे तर ते सर्व मटेरियल तुम्हाला जिप फाईलमध्ये दिलेले आहे, आणि जिप फाईलला पासवर्ड आहे, आणि जी बेडमार्कची आणि शेक्यूपीची लिंक आहे तिला कोणत्याही प्रकारचा पासवर्ड नाही, फक्त पासवर्ड जो आहे तो जिप फाईलला आहे, आणि पासवर्ड खूपच सोप्या टाईपमध्ये दिलेला आहे 4 अंकीचा। फक्त व्हिडिओ संपूर्ण बघायचा, तुम्हाला पासवर्ड लगेच सापडून जाणार। आणि तुम्हाला जर एडिटिंगच्या बाबतीत काही प्रॉब्लेम वगैरे येत असेल तर तुम्ही मला इंस्टाग्रामवरती मेसेज करून विचारू शकतात, आणि तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला पण जॉईन होऊ शकता, तिथं पण तुम्हाला फ्रीमध्ये मटेरियल दिलं जातं। आणि तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर असंच नवीन एडिटिंगचे व्हिडिओ बघणे आणि शिकण्याकरिता आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, आणि बाजूला जी बेल आयकन दिलेले आहे तिला ऑलवरती सेट करून द्या, कारण की जेव्हाही मी यूट्यूबला व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहील। तर बघा, चला तर थोडा उशीर न करता आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया। ओके, तर मित्रांनो, व्हिडिओ एडिट करण्यासाठी अलाइट मोशन ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचे। जर तुमच्याकडे अलाइट मोशन ॲप्लिकेशन नसेल तर याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली, तिथून हा ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकतात अगदी फ्रीमध्ये। ओके, तर मित्रांनो, आता काय करायचे, जी तुम्हाला बेटमार्कची आणि शेकीपीची लिंक दिलेली आहे डिस्क्रिप्शनमध्ये, तर ते दोघं लिंक इनपुट करून घ्यायचे। त्यानंतर जी ऑल मटेरियलवाली लिंक आहे त्याच्याने ती जी फाईल डाउनलोड करून घ्यायची आणि ती एक्स्ट्रॅक्ट करून घ्यायचे, कारण की या व्हिडिओ जेवढे लागणारे मटेरियल आहे तर ते सर्व मटेरियल आपण जिप फाईलमध्ये दिलेले आहे, आणि जिप फाईलला पासवर्ड आहे मित्रांनो, म्हणून व्हिडिओ संपूर्ण बघायचे। ओके, तर मित्रांनो, आता पहिल्यांदा ते दोघं लिंक इनपुट करून घ्यायचे, नंतर जिप फाईल डाउनलोड करून घ्यायचे। ओके, त्यामधली जी पहिली लिंक आहे बेटमार्कची, त्याच्याने अशा पद्धतीचा प्रोजेक्ट तयार होऊन जाणार। तर प्रोजेक्ट तयार झाल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस बघायला मिळेल मित्रांनो। तर इथं मी आधीच लिरिक्स लावून दिलेले तुम्हाला। ओके, तर लिरिक्स लावायची काही गरज नाही मित्रांनो, कारण की मी आधीच तुम्हाला लिरिक्स टाईप करून लावून दिलेले बरोबर बेटमार्क प्रमाणे। तर मित्रांनो, मी लिरिक्स आधीच लावून दिलेले, म्हणून फक्त आता तुम्हाला फोटो मटेरियल लावायचे आणि शेकी पेस्ट लावायचे। ओके बघा, आता मित्रांनो, आता व्हिडिओच्या सुरुवातीला यायचे, त्यानंतर प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचे, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचे, आणि अशा पद्धतीचे एक व्हिडिओ दिलेले, तर हे व्हिडिओ घेऊन घ्या। तर हे ओव्हरलेल व्हिडिओ घेतल्यानंतर मित्रांनो, या व्हिडिओच्या बाजूला जे मोकळी म्हणजे खाली जागा असेल तर या खाली जागावरती टॅप करून ठेवायचं, म्हणजे टच करून ठेवायचे अशा पद्धतीने। टच करून ठेवल्यावर या व्हिडिओला अशा पद्धतीने आपल्या लिरिक्सच्या खाली घेऊन घ्यायचे, पूर्ण लिरिक्सच्या खाली घेऊन घ्यायचे अशा पद्धतीने। ओके भावना, तर या व्हिडिओला अशा पद्धतीने लिरिक्सच्या खाली घेतल्यानंतर लिरिक्स जे असतील तर ते आपल्या व्हिडिओच्या वरती येऊन लागणार अशा पद्धतीने। त्यानंतर मित्रांनो काय करायचे, पुढे यायचे अशा पद्धतीने। पुढे आल्यानंतर 10 सेकंदावरती यायचे। इथं आल्यानंतर मित्रांनो, या व्हिडिओचा जो काही एक्स्ट्रा पार्ट असेल पुढचा तो अशा पद्धतीने कट करून द्यायचे। त्यानंतर आता मित्रांनो, तुम्हाला जे पुढे बेटमार्क दिलेले त्यांच्याप्रमाणे फोटोज लावून घ्यायचे। तर मित्रांनो, खूप सारे बेटमार्क दिलेले तुम्हाला इथं, तर यांच्याप्रमाणे तुम्हाला फोटो लावून घ्यायचे। दोघे भावने सर्व जितके पण छोटे मोठे बेटमार्क असतील त्यांच्याप्रमाणे फोटो लावून घ्यायचे। तर फोटो लावण्यासाठी पण तेच करायचे मित्रांनो, 10 सेकंदावरती यायचे। इथं आल्यानंतर प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचे, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचे, आणि तुम्हाला जे काही फोटो घ्यायचे असतील तर ते फोटो घेऊन घ्यायचे। तर इथं जर तुमचे फोटो इथं सापडत नसतील तर व्ह्यू ऑलवरती क्लिक करायचे। व्ह्यू ऑलवरती क्लिक केल्यावर इथे तुमच्या गॅलरीतले जेवढे फोल्डर असतील तर ते सर्व फोल्डर ओपन होऊन जाणार, इथून तुम्ही इझिली फोटो शोधून लावू शकतात। ओके, त्यानंतर आता काय करायचे मित्रांनो, इथून फोटो घेऊन घ्यायचे, कारण की माझे इथे फोटो दिसत आहेत तर मी इथूनच फोटो घेऊन घेणार आहे। तर इथून तुम्हाला जे काही फोटो घ्यायचे असतील तर ते फोटो घेऊन घ्यायचे। तर मी इथून अनुश्री मानेचे फोटो घेतोय, तर मी हा एक पहिला फोटो घेतलेला आहे। ओके, तर फोटो घेतल्यानंतर मित्रांनो, याची जर साईज कमी असेल तर वरती जे 3 डॉट दिलेले त्यांच्यावरती क्लिक करायचे, आणि या फोटोला इथून फिल स्क्रीन करून घ्यायचे। त्यानंतर पुढे जाण्याच्या चेअरवरती क्लिक करायचे, आणि या फोटोचा जो काही पुढचा एक्स्ट्रा पार्ट असेल तो अशा पद्धतीने कट करून द्यायचे। त्यानंतर अजून प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचे, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचे,
अजून दुसरा फोटो घेऊन घ्यायचा। दुसरा फोटो घेतल्यानंतर याची पण साईज कमी असेल तर वरती जे टिंडर दिलेले आहेत त्यांच्यावरती क्लिक करायचे आणि इथून या फोटो इथून फुल स्क्रीन करून घ्यायचे। तर मित्रांनो अशाच पद्धतीने जितके पण बेटमार्क दिलेले आहेत पुढं तर ते सर्व बेटमार्कप्रमाणे फोटो लावून घ्यायचे। तर मी सर्व फोटो बराबर बेटमार्कप्रमाणे पटापट लावून घेतो। तर मित्रांनो मी व्हिडिओ थोडंसं स्किप करून घेतो। तर मित्रांनो बघू शकता मी सर्व जितके पण बेटमार्क होते त्यांच्याप्रमाणे फोटोज लावून घेतलेले आहेत। तुम्हाला पण अशाच पद्धतीने सर्व फोटो लावून घ्यायचे पडतील। त्यानंतर आता काय करायचे, फोटो लावल्यानंतर आता आपण पहिल्यांदा सर्व जितके मटेरियल वगैरे असेल तर ते सर्व मटेरियल लावून घेणार आहेत। नंतर आपण ह्या फोटो पीस लावणार आहेत। तर मित्रांनो आता मटेरियल लावण्यासाठी काय करायचे, 10 सेकंदावरती यायचे। 10 सेकंदावरती जो बेटमार्क दिलेले त्याच्यावरती यायचे, कारण की तिथूनच आपले पहिला फोटो आहे तो सुरू होतो। तर अशा पद्धतीने 10 सेकंदावरती यायचे। इथं आल्यानंतर प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचे, इमेज व्हिडिओमध्ये जायचे। इमेज व्हिडिओमध्ये गेल्यानंतर व्ह्यूवरती क्लिक करायचे आणि इथून एक शॅडोची पीएनजी घेऊन घ्यायची। तर मित्रांनो सर्व शॅडोची पीएनजी वगैरे जी आहेत मित्रांनो ते सर्व तुम्हाला जिप फाईलमध्ये दिलेले ओके, कारण की जिप फाईलला पासवर्ड व्हिडिओ संपूर्ण बघायचा आहे। तर मित्रांनो ही शॅडोची पीएनजी घेतल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जायचे, 3 नंबरच्या आयकॉनवरती यायचे आणि या पीएनजीला अशा पद्धतीने झूम करून घ्यायचे। झूम केल्यानंतर या पीएनजीवरती क्लिक करायचे अजून एकदा आणि आपल्या व्हिडिओच्या शेवटी यायचे आणि या पीएनजीला अशा पद्धतीने शेवटीपर्यंत ओढून घ्यायचे। त्यानंतर अजून 10 सेकंदावरती जो बेटमार्क आहे त्याच्यावरती यायचे। तर 10 सेकंदावरच्या बेटमार्कवरती आल्यानंतर अजून प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचे, इमेज व्हिडिओमध्ये जायचे आणि इथून ही स्टाईल मार्ट या नावाची जी पीएनजी दिलेली आहे तर ही पीएनजी घेऊन घ्यायची। पीएनजी टेक्स्ट घेतल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जायचे, 3 नंबरच्या आयकॉनवरती यायचे, थोडंसं या नावाला अशा पद्धतीने झूम करून घ्यायचे। त्यानंतर 1 नंबरच्या आयकॉनवरती क्लिक करायचे आणि या नावाला अशा पद्धतीने बराबर खाली लावून घ्यायचे। त्यानंतर या नावाच्या पीएनजीवरती क्लिक करायचे। तर या पीएनजीवरती क्लिक केल्यानंतर आपल्या व्हिडिओच्या शेवटी यायचे आणि या पीएनजीला अशा पद्धतीने शेवटीपर्यंत ओढून घ्यायचे। त्यानंतर अजून 10 सेकंदावरती जो बेटमार्क आहे याच्यावरती यायचे। तर याच्यावरती आल्यानंतर अजून प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचे, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचे आणि इथून एक अशा पद्धतीचे ब्लॅक स्क्रीनचे एक व्हिडिओ दिलेले तर हे व्हिडिओ घेऊन घ्यायचे। त्यानंतर ब्लेंडिंग ऑप्शनमध्ये जायचे, लाईटमध्ये जायचे आणि या व्हिडिओला इथून स्क्रीनमध्ये करून घ्यायचे। स्क्रीनमध्ये केल्यानंतर आपल्या व्हिडिओच्या शेवटी यायचे आणि या व्हिडिओचा जो काही एक्स्ट्रा पार्ट असेल पुढचा तो अशा पद्धतीने कट करून द्यायचे। त्यानंतर आता काय करायचे, सुरुवातीला यायचे, आपल्या व्हिडिओच्या सुरुवातीला यायचे। इथं आल्यानंतर अजून प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचे, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचे, व्ह्यूवरती क्लिक करायचे आणि इथून एक बॉर्डर पीएनजी घेऊन घ्यायचे। तर अशा पद्धतीची एक बॉर्डर पीएनजी दिलेली तर ही पीएनजी घेऊन घ्यायची। तर मित्रांनो अशा पद्धतीची एक बॉर्डर पीएनजी दिलेली तर ही बॉर्डर पीएनजी घेऊन घ्यायची। तर बॉर्डर पीएनजी घेतल्यानंतर बॉर्डर पीएनजीवरती क्लिक करायचे, आपल्या व्हिडिओच्या शेवटी यायचे आणि या बॉर्डर पीएनजीला अशा पद्धतीने शेवटीपर्यंत ओढून घ्यायचे। तर मित्रांनो आता आपले सर्व जितके मटेरियल वगैरे लावले गेलेले, आता मित्रांनो आपल्याला या फोटोंना इफेक्ट्स लावायचे। तर इफेक्ट्स लावण्यासाठी मित्रांनो जी तुम्ही दुसरी लिंक इनपुट केली असेल तर तिचा प्रोजेक्ट बदलेला असेल तर त्या प्रोजेक्टवरती जायचे। त्यासाठी मित्रांनो बॅक यायचे, बॅक आल्यानंतर अशा पद्धतीचा एक इफेक्टचा प्रोजेक्ट बदलेला असेल तर या प्रोजेक्टवरती यायचे। इथं आल्यानंतर 1 नंबरवरती जी आपल्याला लिरिक्स दिसत असेल तर या लिरिक्सवरचे इफेक्ट्स कॉपी करून घ्यायचे। तर इफेक्ट्स कॉपी करण्यासाठी मित्रांनो या लिरिक्सवरती क्लिक करायचे, इफेक्ट्स नावामध्ये जायचे, 3 डॉटवरती क्लिक करायचे आणि इथून कॉपी इफेक्ट्स करून घ्यायचे। कॉपी इफेक्ट्स केल्यानंतर अजून बॅक यायचे, बॅक आल्यानंतर अजून ते आपण बनवत आहे त्या प्रोजेक्टवरती जायचे। तर बनवत आहेत त्या प्रोजेक्टवरती आल्यानंतर आपण इथे जे सुरुवातीला लिरिक्स लावलेले आहेत आपण तर सर्व लिरिक्स लावायला इफेक्ट्स पेस्ट करून द्यायचे। तर इफेक्ट्स पेस्ट करण्यासाठी मित्रांनो लिरिक्सवरती क्लिक करायचे, इफेक्ट्स नावामध्ये जायचे, 3 डॉटवरती क्लिक करायचे आणि पेस्ट इफेक्ट्स करून द्यायचे। आता जितके आपले लिरिक्स असतील मित्रांनो सुरुवातीचे तर सर्व लिरिक्स लावायला इफेक्ट्स पेस्ट करून द्यायचे। अशा पद्धतीने जशा पद्धतीने मी करतोय त्याच्या पद्धतीने सर्व लिरिक्स लावायला इफेक्ट्स पेस्ट करून द्यायचे पटापट। तर मित्रांनो मी हे सर्व जितके पण लिरिक्स होते त्यांना मी आवाला इफेक्ट्स पेस्ट करून दिलेले। त्यानंतर अजून बॅक यायचे, अजून ते आपल्या शेकीपेकच्या प्रोजेक्टवरती जायचे। तर इथं आल्यानंतर 2 नंबरवरती जो फोटो आहे याच्यावरचे इफेक्ट्स कॉपी करून घ्यायचे अशा पद्धतीने। तर कॉपी पेस्ट केल्यानंतर अजून बॅक यायचे, अजून ते आपण बनवत आहे त्या प्रोजेक्टवरती जायचे। तर बनवत आहे त्या प्रोजेक्टवरती आल्यानंतर पुढे यायचे अशा पद्धतीने, जिथून आपले फोटो स्टार्ट होतात तिथपर्यंत यायचे। म्हणजेच मित्रांनो 10 सेकंदावरती यायचे, 10 सेकंदावरती आल्यानंतर खाली यायचे अशा पद्धतीने। तर खाली आल्यानंतर इथे तुम्हाला हे फोटो लावलेले दिसत असेल तर हे सर्व फोटोंना इफेक्ट्स लावायचे। तर हा जो इफेक्ट्स आहे तो कुठेपर्यंत लावायचे तुम्हाला सांगून देतो आधी। म्हणजे 10 सेकंदापासून तर 15.6 सेकंदापर्यंत यांमधले जितकेही फोटो असतील हे तर हे सर्व फोटो नावाला इफेक्ट्स लावून द्यायचे। तर फोटोंना इफेक्ट्स लावण्यासाठी पण तेच करायचे, फोटोवरती क्लिक करायचे, इफेक्ट्स नावामध्ये जायचे, 3 डॉटवरती क्लिक करायचे आणि पेस्ट इफेक्ट्स करून द्यायचे। अशा पद्धतीने हे सर्व फोटोंना इफेक्ट्स लावून द्यायचे।
तर मित्रांनो 15.6 सेकंदापर्यंत जे काही फोटो होते त्यांना मी आम्हाला पेस्ट करून दिलेलं आहे। त्यानंतर अजून बॅक यायचे, अजून ते आपल्या शेकीपेकच्या प्रोजेक्टवरती जायचे। इथं आल्यानंतर जो 3 नंबरवरती फोटो आहे याच्यावरचे पेज कॉपी करून घ्यायच्यात अशा पद्धतीने। तर याच्यावरचे पेज कॉपी केल्यानंतर अजून बॅक यायचे, अजून ते आपण बनवतात त्या प्रोजेक्टवरती जायचे। तर इथं आल्यानंतर अजून पुढे यायचं मित्रांनो, जिथपर्यंत आपण फोटो नाही पेज लावलेला आहे म्हणजेच 15.6 सेकंदापर्यंत जायचे। तर 15.7 सेकंदावरती आल्यानंतर खाली यायचे आणि खाली आल्यानंतर आता मित्रांनो आता तुम्हाला जितके पण छोटे लेअरवाले फोटो दिसत असतील मित्रांनो, हे सर्व छोटे लेअरवाले फोटो नावाले पेस्ट करायचे। फक्त जेवढे छोटे लेअरवाले असतील मित्रांनो, म्हणजे 1 सेकंदापेक्षा कमी लेअरवाले जे फोटो आहेत त्यांनाच आवाले पेस्ट करायचे। म्हणजेच मित्रांनो 19 सेकंदापर्यंत हे जे काही छोटे लेअरवाले फोटो आहेत त्यांनाच आवाले पेस्ट करून द्यायचे पटापट। जशा पद्धतीने मी आता करणार आहे तशा पद्धतीने पटापट हे सर्व जितके पण छोटे लेअरवाले फोटो आहेत त्यांना आवाले पेस्ट करायचे। ओके, तर मित्रांनो मी सर्व छोटे लेअरवाले फोटो नाही पेस्ट करून देतो। जे काही आता छोटे छोटे लेअरवाले फोटो आहेत त्यांना मी पटापट अशा पद्धतीने पेस्ट करून घेतो। तुम्हाला पण अशाच पद्धतीने सर्व फोटो नाही पेस्ट करून घ्यायचे पडेल। तर मी थोडंसं व्हिडिओ स्किप करून घेतो। तर मित्रांनो जितके पण छोटे लेअरवाले फोटो होते तर ते सर्व फोटो नाही पेस्ट करून दिलेला आहे मी। तर मित्रांनो अशाच पद्धतीने तुम्हाला पण जितके पण छोटे लेअरवाले फोटो आहेत त्यांना पेस्ट करून द्यायचे पडेल। त्यानंतर अजून बॅक यायचे, अजून ते आपल्या शेकीपेकच्या प्रोजेक्टवरती जायचे। इथं आल्यानंतर जो 4 नंबरवरती फोटो आहे याच्यावरचे पेज कॉपी करून घ्यायचे। तर याच्यावरची पेज कॉपी केल्यानंतर अजून बॅक यायचे, अजून ते आपण बनवतात त्या प्रोजेक्टवरती जायचे। तर या प्रोजेक्टवरती आल्यानंतर अजून पुढे यायचे, जिथपर्यंत आपण फोटो नाही पेस्ट लावलेला आहे म्हणजे 19 सेकंदापर्यंत यायचे। इथं आल्यानंतर मित्रांनो आता पुढचे जे 4 फोटो असतील, फक्त 4 फोटो मित्रांनो, हे 4 फोटो नावाला पेस्ट करून द्यायचे। फक्त 19 सेकंदाच्या पुढे जितके पण 4 फोटो असतील फक्त हे 4 फोटो नाही पेस्ट करायचे। ओके भावांनो, बाकीचे कोणताही फोटो नाही पेस्ट करायचे नाही, फक्त हे 4च फोटो नाही पेस्ट करायचे। तर मित्रांनो मी 4 फोटो नाही पेस्ट करून दिलेले। त्यानंतर अजून बॅक यायचे, अजून ते आपल्या शेकीपेकच्या प्रोजेक्टवरती जायचे। त्यानंतर अशा पद्धतीने पुढे यायचे आणि जो 5 नंबरवरती फोटो याच्यावरची पीस कॉपी करून घ्यायचे अशा पद्धतीने। तर याच्यावरची पीस कॉपी केल्यानंतर अजून बॅक यायचे, अजून ते आपण बनवतात त्या प्रोजेक्टवरती जायचे। तर आपण बनवतात त्या प्रोजेक्टवरती आल्यानंतर अजून पुढे यायचे अशा पद्धतीने। तर मित्रांनो अशा पद्धतीने पुढे यायचे, जिथपर्यंत आपण फोटो नाही पेस्ट लावलेला आहे तिथपर्यंत यायचे, म्हणजेच 20.46 सेकंदापर्यंत यायचे। त्याच्या आधी आपण हे सर्व फोटो नाही पेस्ट लावलेले आहे। आता मित्रांनो 20.46 सेकंदाच्या पुढे जितके फोटो असतील तर ते सर्व फोटो नावाला पेस्ट करून द्यायचे। एकही फोटो आता सोडायचा नाही मित्रांनो। आता जितके फोटो असतील 20.46 सेकंदापुढे तर हे सर्व फोटो नाही पेस्ट करून द्यायचे, एकही फोटो सोडायचे नाही। ओके भावांनो, तर मित्रांनो बघू शकतात मी सर्व फोटो नाही पेस्ट लावून दिलेला आहे। त्यानंतर इतकं झाल्यानंतर आपला जे व्हिडिओ ते बनवून झालेले आहे। आता मित्रांनो या व्हिडिओला सेव्ह करण्यासाठी वरती जे सेव्हचं आयकन दिलेले तर त्या सेव्हच्या आयकनवरती क्लिक करायचे आणि खाली जे तुम्हाला एक्सपोर्ट नाव दिलेले तर ते एक्सपोर्ट नावावरती क्लिक करून द्यायचे आणि तुमचे जे व्हिडिओ ते सेव्ह व्हायला चालू होऊन जाणार। तर भावना आजची व्हिडिओ येत होतो। तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांनो काही समजलं नसेल तर मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करा, नाहीतर इंस्टाग्रामवरती मेसेज करा। तर इंस्टाग्रामवरती मी तुमच्या सर्वांचे रिप्लाय देतच असतो। ओके भावनो, तर भावनो धन्यवाद व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल। तर भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओत।